मंगळवारी मनसेचा गुढीपाडवा मेळावा होणारे शिवाजी पार्क मध्ये या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. महायुतीमधील सहभागासंदर्भात राज ठाकरे आता या मेळाव्यातून काही स्पष्टीकरण देणार का, आपली भूमिका मांडणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मनसेचा पाडवा मेळावा शिवाजी पार्क येथे होणार आहे. या मेळाव्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूया. पार्क मैदानावर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी मनसेची जाहीर सभा पार पडणार आहे आणि आपण माझ्या मागे पाहू शकता की भव्य दिव्य स्टेज जो आहे तो उभारण्यात आला आहे. दरवर्षाप्रमाणे यंदा देखील मनसेचा गुढीपाडव्याची सभा जी आहे ती शिवाजी पार्क मैदानावर पार पडणार आहे. आपण स्टेजच्या समोर पाहू शकतात की सुमारे 1 लाख लोकांच्या बसण्याची आसन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. आपल्याला माहित असेल दरवर्षी राज ठाकरे यांच्या सभेला मोठी गर्दी असते आणि यंदाही देखील ही गर्दी असणार असल्याची माहिती जी आहे ते मनसेच्या नेत्यांनी दिली आहे. आपण पाहू शकतात की दरवर्षी राज ठाकरे अनेक मुद्दे जे आहे ते उपस्थित करतात, ते मराठी पाट्यांचा असो किंवा भोंग्यांचा विषय. तर यंदा मनसे प्रमुख राज ठाकरे कोणता विषय उपस्थित करतात हे पाहावं लागेल. त्यासोबत एक दिवसांपासून मनसे महायुती सहभागी होणार का हा देखील एक प्रश्न आहे आणि त्याच संदर्भात राज ठाकरे काय नेमकं भाषण मध्ये बोलणार, महायुती मध्ये मनसे सामील होणार का, या संदर्भात देखील राज ठाकरे काय बोलणार का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोहेल सह डॅरेल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.